हाय हॅलो नमस्कार. वेलकम बॅक टू अवर यूट्यूब चॅनल. 2022ची सांगताही झालेली आहे. तर गतवर्षाला बाय बाय म्हणून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सज्ज होऊया. येणारं नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं व आरोग्यदायी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण बीड शहरापासून 3 ते 4 किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या जालना रोडला रिलायन्स पेट्रोल पंपाच्या मागच्या बाजूला असलेल्या हिरकणी हुरडा पार्टीला भेट देणार आहोत व आम्ही इथला आमचा पूर्ण दिवस कसा घालवला ते पाहणार आहोत. चला तर मग.